गोवा आणायचा जीवाच्या आपल्या रामरामा दिलेला नाहीतर काय म्हणतात तू माझे उडव तू जामी तुझ्या उडव पाणी गेलं नंदन मावशी ते पेंडी आणणार आहे. पटकन थांब पटकन पटकन आई भिजव तरी ते का पटकन पटकन घे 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 जराच तिचं एकदा त्याच्यामध्येच खेळतात काय सांगलं गोमू चल जाऊ ग चौपाटी बंदराला काय गेलं रे तर काय गेलं दे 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 तिथे उभा आहे ग यशोदेचा काना गोदे ए बाई आया नशीब चल बाबा सुरुवात करूया चल की जरा बिगी बिगी ह्या काय काय हातात तर तुमच्या पाती भारी सुटतात पटापट पटापट हातात ना पाती भारी सुटतात पर डे तुमचा डबल देऊ गयो पर डे दिवसाचे पुष्पाच्या तिप्पट चालता स्पीड नानांचं तुझं साधारण सेमच वाटतं थांब बघतं या नाही नानांपेक्षा तुझं 0.5 जास्त नानांपेक्षा तुझं स्पीड तेवढं कोपरं होतं आता पुष्पा आणि मी सगळे जाणार त्या कोपऱ्यात आणि बाबल्या आणि नंदनचं टाइमपास चालू आहे ए टाइमपास काय हे गाणी तरी म्हणा काहीतरी भात लावताना ती गाणी म्हणतात तुम आपल्याकडे नाही म्हणत हा म्हणतात काय काय ना आमच्याकडे नाही म्हणत तुमका येत नाही असं हो नानू आपल्याकडे म्हणत नाही गाणी आपली म्हणतात कधी काम करतात आणि घराकडे जातात टकला टेकतात असं होतं त्यांचं मग कोणी ती बघ मी तर नाही बघ कान्हा मारू नको रे रंगाची पिचकारी पुढचा काय हो माझी भिजेल रे रेशमाची लाल साडी ना हो मग आणि पुढे नाही लक्षात हे गोमू चल जाऊ ग चौपाटी बंदराला चला आता जाऊया पुष्पा चल जाऊ ग काजीच्या टोकाला तिथे उभा आहे ग पंकज तुझा काना काय ग अरे वर्षा हकडून तकडे हळी गेला असं काय गो ज्युनियर लोकांका असं पुढे पुढे टाकतात वाटतं असं मला वाटतं सिनियर लोक मागे आहेत दुसरा चाकरबानी येईल त्याची काय तुम्ही खबर घेतलाच नाही आज ह्या देवचं लागत ना म्हणून जवळपास ह्याच करीत नाही हा नंबर लावला सकाळी जेवण नंबर पुडी नंबर ह्याची नरम हाणलेली पुडी ना ती देवची लागत म्हणून हो हे बघ संजयन बघ काय आयडिया केल्या श्रेयसला म्हणून ताबडतोब निघवानी माका माका आता जपत नाही ट्रॅक्टर मग कसं असता माहिती ह्याकडे ह्याचं सीझन चालू झालो लावण्याचो की ह्यानी मुंबई गाठले पुन्हा इलो झाला की भात कापणी सुरुवात झाली की ह्यानी मुंबई गाठले काय हो नमस्कार काही चाललास काय तिकडे पाय धुवून काय आता येऊचा परत तरव आणून चाललो तुमची झाली शेती बिती झाली
माझा. व्यवस्थित तरी केलास. आता बघतो जाऊन. तर मित्रांनो मगाशी पुष्पा जो फोटो काढता काढता फोन डायरेक्ट चिखलात. तो आता घराकडे दिलं आहे चुकू. बघताय आता चालू होतो तसं काय होणार नाही, पण चार्जिंगच्या पोर्टमध्ये पाणी गेलं तर मग जरा प्रॉब्लेम होता. तो आता आणूक चाललं आहे आणि तरो पण आणूक चाललं आहे. तर आता ऑलमोस्ट हा कोपरा व्हायला आला आहे. आणि तिकडे बघा मामा भाच्याक शिकवता ट्रॅक्टर धरू. सही आहे सही आहे. पूनमताईंनी आग केलेली आहे तिकडे. तर आता मित्रांनो 10 वाजून गेले आहेत, अजून आमचा नाश्ता झालेला नाही आहे. भूक लागली आहे मरणाची. पण आता नाश्त्याची सोय होईल लवकरच. आणि माझा मोबाईल चार्जिंग होत नाही आहे, त्या आता तांदळात घालून येईल आहे. तर यापूर्वी पण असंच झालेलं, चार्जिंगच्या पोर्टमध्ये पाणी गेल्यामुळे चार्जिंग होत नव्हती. तेव्हा ब्लोअर वगैरे मारून केलेलं. आता बघूया, नाही तर आता यांचे जरा फोटो काढायचे होते. किती पेंडी आहे आता? कितीशे लागतील तुमका? 2 लागतील. ह्या चालला काय पण झाली जमली ड्युटी. भाकरी वाढू जा माझं. ढकलू तुका ढकलू. एवढ्या बस झाल्या ना. चल कर बिगी बिगी. काय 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 मारून दिलं? सेंट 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 नाही, अत्तर नाही, सेंट नाही, काय नाही. तुमच्या नाकात तो वास राहुलो त्यामुळे तुमका असं वाटतं. कळला? तू शिकवतात आहे का? हा सोड सोड सोड. तर मित्रांनो अशा प्रकारे नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि सगळे तिथे नाश्ता करतायत. मी पण जरा चाललो आहे तिथेच. दे दे. हा गो पाण्यात नको. नंदन मस्त चिखलात माखलेलो. तुका हा काम धुऊचा. ती सर्फ एक्सेलची ॲड तरी कर, सर्फ एक्सेल टाईडवाल्यांची. पुष्पा खायचं लवकर लवकर खा, पोटभर खा, दम करूचा एकदम. कळलं काय? होय हां काय बघितलं. अजून वही भाकरी खा गो. चला मी पण खाऊन घेतो. पुणग्या चपटा होता तर किती वेळा झालं काय हो झालो किती वेळा झालो. ए बाबू काय भाजी भाकरी तू चपटाव पहिलो बाबा. काय नको गो. गरमच आहे ती झाली तोंड ती मती ती दी जराशी दे ती. अरे थांब जाऊन दे. काय काय तुझं चालू आहे रे?
आता जाऊ दे मांजू. ते ता तू बघू माका सांगा नको का चिखल दुनिया मग करू चुकत आजा संध्याकाळी हो नाही तर त्याची मूड आहे मूड कसं आहे गोवा आणायचा जीवाच्या आपल्या रामरामा दिले ना नाहीतर काय म्हणतात तू बघ वाजले किती ते बघ. ना बघ किती वाजले. किती मग आज लेट झालो नाश्ता वाजले किती ते बघ. माझ्याकडे फोन करा फोन करा लावणाऱ्यांचाच लेट झाला काय चिखल नाही झालो हो, 8:30 का आणि नाही. 8च्या अगोदर चिखल झालो नाही म्हणून सांगता हो जायला ना वाजले किती. एकच कोपरं लावून झालेलो आता प्रभात कामगार बरोबर नाहीत रे लावणाऱ्यांचा हातच चालत नाही छे. फटाफट. काय चाललं तर घन जाऊ सांगते काय पातळ लावची आहे. तिथं हात चौसे सुटतच नाही. हो, त्याचे कोण थंड सांगता, हात- हो. याचे तर कापरी भरतात याचे आणि याचे. चार आता तुला ज्यूस पिऊच नाही कापरी भरतात चाय पिवा चाय पिवा कापी असा नंदन भारीच घेत आहे का ट्रॅक्टर वाले काय विचारता का किती वाजता येईल 3 कोपरे नांगरून घेऊन पुन्हा चिखल घे. तव ते का माहिती आहे ते लोक असतात घेऊन जातात एकटंच असतं काय नाही तुम्ही जाऊ नको ते नंदन आता लावू उतरताना अरे राहू मावशी बरोबर मावशीचा हात चलत नाही एकतर ऐ. अशा प्रकारे पाऊस येतोय आवाज तर यायला लागलाय आणि ते मस्त आमचं चिखल करून झालेलं आहे फक्त आता तरवा नाही आहे तो आता पूनम वगैरे आणायला गेली आहे तर आता लवकरच लावणीला सुरुवात होईल दुसऱ्या कोपऱ्यात आणि हा जो काही वेळातच आणि ह्या काही वेळातच पाऊस येतोय हा बघा आलेला आहे पाऊस जोरात उडा उडा कर तू टाइमपास सही आहे सही आहे अरे अरे ए मावशी घेऊया पटकन मावशीच्याच मागे असतो मावशीक भिजूया म्हणता भिजाचा उडव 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 नको मागे उडव नको तू जा मी तुझ्यावर उडव ह्या बॉडीत पाणी गेलं नंदन मावशी ते पेंडी आणणार रे पटकन थांब पटकन पटकन आणि भिजव तरी ते कवा पटकन पटकन घे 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 जराच तिचं एकदा हे काय सांगलं हे काय सांगलं नंदन नंदन इकडे ये जरा बाळा ए चल चल लावून होऊ दे टाइमपास चल चल हा चल चला मित्रांनो आता मी पण जातो लावायला मी काय जास्त प्रकाश पाडणार नाही पण टाइमपास काय तुझ्या नाकात 2 पाय आणि डोक्यावरचे पाय का काकी जमता ये काकी जमता की नाही जमता ना हां जमाकच भैया पुष्पा गो पुष्पा अगो काय घराकडे किती मोठ्यान आराडतं होय तुझ्या आवाजात काय झाला गो थोबाड कर इकडे हां वर्षाला काय विचारत नको वर्षाने बघ आगच केली आहे तिकडे काय बघ बाबूच्या आता लेवलला येणार थोड्या वेळाने ट्रेनर कोण आहे रे अरे वर्षाला ट्रेनिंग कोण दिली आहे
मगाशी काहीतरी सांगत होता असा करायचा तसा करायचा. नानांचा एक खुराक चालू आहे. काय हो ओके. थंडी लागली ना. इलंय तर टाइम लॅप्स का लावतोय म्हणून हातात घेतलंय.